तो हेलो गाइस, वेलकम बॅक टू माय चॅनल. जसं का सगळ्यांना माहीतच आहे, हा एक एडी कॅबिनेट चंद्रपूरमध्ये खूपदा वाजला आणि खूपदा गाजला. हा रामनवमीच्या सगळ्यात लाऊड डीजे होता, पण बालाजीला टक्कर देण्यालायक नव्हता. तरी पण होता चांगला. मी अथर्व एडिटर ऑफ MS34. मी सगळे चांगली आणि सगळ्या इव्हेंटमधले DJ आणि बाकी सगळे रेकॉर्ड करायला पाहतो. तर तुम्ही पाहत आहे माझा चॅनल म्हणजे MS34 एडिटर अथर्व. आणि पहा नक्कीच, विसरू नका आपल्या चॅनलला लाईक करणं, ठीक आहे ना. तर फॉलोही करून देणे एखादी. तर चला पाहूया कसा आहे हा DJ. तुम्ही पण ऐकून घ्या. माईक टेस्टिंग 1 2 3 4 5. आता खूप झालं, चला चालू करू. तर कसं आहे ना, मला वेळ करायला आवडत नाही. तर ठीक आहे, चालू करत आहो. चालू कर.